चपाटी चढलो. हे थांब ना दी, तू कुठे मध्ये मध्ये येतो? मला तयारी करू दे आधी, पटकन जा, तू नंतर ये. काय मध्ये मध्येच येतो? एक तर मला उशीर होतो. आता तुम्हाला जो इकडे दाखवलं, मम्मीला बोललो होतो मी कॅमेरा ऑफ आहे आणि मम्मी बघा इकडे काय काय बोलली मला. हा मम्मी, कॅमेरा ऑन ठेवला होता मी. ऑन होता? असं तुमच्या घरी कधी होतं का? कारण हा प्रॉब्लेम आता आमच्या घरी कशी एकच काच आणली ना मी मुंबईवरून, तीच लावली आहे. लॉकडाऊन मध्ये काय आणायला मिळालं नाही मला. एकच आरसा आणलाय, तो पण जुना आहे. असं का मम्मी तयारी होत असेल ना, तर असं मग मम्मीला टीका लावायचं. मम्मी कशी टीका लावते तू? दिसतंय का थांब ना. कसं फ्रेश राहायचं एकदम. हा. कॅमेऱ्याच्या पाठी असो किंवा पुढे असो, फ्रेश राहायला चांगलं वाटतं. असं तुमच्या घरी होतं का? आम्हाला कमेंट मध्ये सांगा. एक आरसा आहे ना, आणि तयारी माझी पण आता 5:30 झाली. मला तयारी करायची आहे. आता ते पाणी येईल ना आता. आवाज ऐका तुपियाचा. आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला होता की आम्ही तुम्हाला विनंती केली होती प्लीज आम्हाला मदत करा. आता ती मदत कसली तुम्हाला सांगतो. मला जरा टेक्निकली हेल्प हवी होती तुमच्याकडून. हेल्प म्हणजे काय की मला बघायचं होतं की शुभांगी कीरला, आता मी इकडे सर्च करतोय यूट्यूबवर, शुभांगी कीरबद्दल काय सर्च करताय तुम्ही सर्व? आपल्याकडे जे एवढे 3.5 लाख माणसं सबस्क्रायबर आहात, तुम्ही काय शोधता शुभांगी कीरबद्दल? म्हणजे तुम्ही समजा सर्च करताय आणि ते सर्चमध्ये जे तुम्ही सर्च करताय ते तुम्हाला नाही मिळालं, म्हणजे आम्ही ते बनवलं नाही आहे, बरोबर ना? आता मला तुमची एक रिक्वेस्ट आहे, मला 2 हेल्प हवी. सर्वात आधी शुभांगी कीर म्हणजे तुम्ही यूट्यूब खोला, यूट्यूबमध्ये तुम्ही सर्च बॉक्सवरती जावा, तुम्हाला दाखवतो मी. आता सर्वात आधी तर तुम्ही यूट्यूब उघडा. यूट्यूब उघडल्यानंतर वरती सर्च बॉक्स असतो ना, सर्चवर क्लिक करून शुभांगी कीर टाईप करा. शुभांगी कीर काय पडलं तिकडे? काका. हां, शुभांगी कीर टाईप केल्यानंतर बघा तुम्हाला खाली काय काय दिसेल. मग मी तुला बघ काय काय दिसतंय बघ. शुभांगी कीर रत्नागिरी हाऊस, शुभांगी कीर किचन, शुभांगी कीर एक्सरसाइज. मला असं दिसतंय. आता तुम्हाला माझी पहिली मदत काय होती की तुम्हाला आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला 3 किंवा 5 काय दिसतात ना, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे मला तेव्हाच टाईप करून पाठवा, व्हिडिओ संपल्यानंतरच टाईप करून पाठवा, आधीमध्ये नका पाठवू. आता किंवा प्रत्येकाने 2 कमेंट केले तरी चालतील. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की शुभांगी कीरच्या पुढे तुम्हाला काही दिसतंय, टॉप 3 किंवा टॉप 5 काय दिसतंय एवढं करा. काही सिलेक्ट नका करू. आता शुभांगी कीर लिहिलं आहेत ना, तसं एंटर करा. शुभांगी कीर एंटर केल्यानंतर मला एवढं सांगा. मी तर डोळे बंद केले नाही, असं खाली मोबाईल मध्ये बघत होती. बरोबर, डोळे बंद केले. नाही, आता शुभांगी कीर टाईप केल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्ही मला सांगा की टॉप 3 व्हिडिओज तुमच्या पेजवरती, म्हणजे असे टॉप 3 व्हिडिओ तुमच्या पेजवरती कोणकोणते दिसतात आहेत. आता मला तू आता कालचा व्हिडिओ टाकलाय बघ, कालचे 2 व्हिडिओ दिसतात आहेत हा. आणि नंतर आजीचा व्हिडिओ दिसतोय मला. हा. हां, असे मला दिसतात आहेत. तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला सर्च म्हणजे वरती 3 काय दिसत होते आणि व्हिडिओ 3 कोणते दिसतात आहे. ही माझी जरा रिक्वेस्ट आहे तुमच्याकडे, कारण ही जर तुम्ही हेल्प कराल ना तर मला माहिती पडेल. हेल्प मागतोय तुमच्याजवळ. हे जर तुम्ही हेल्प केलात नाही ही हेल्प केलात ना मला, तर मला माहिती पडेल की आमचे व्ह्युअर्स काय सर्च करतात आणि त्यांना काय पाहिजे आमच्याकडून. बस. नमस्ते. आता मॅचिंग झालेलं आहे आमच्या दोघांचं. आता इथे मस्तपैकी आम्ही बाहेर बसलेलो आहे आणि काल आम्ही 2 व्हिडिओ टाकले होते आणि दोन्ही व्हिडिओमध्ये नॉनव्हेज होती. खरं सांगू, आम्ही तुमचे जेव्हा कमेंट्स वाचतो ना तेव्हा खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. प्रत्येक कमेंटचं वाचून दाखवू नाही शकत, पण एक कमेंट आम्ही ट्राय करू की दररोज वाचून दाखवायची तुम्हाला, की आम्हाला किती उत्साह असतो तुमच्या कमेंट्स वाचायला पण आणि किती मजा येते. एक कमेंट मी ट्राय कर की दरवेळी तुम्हाला म्हणजे वाचून दाखवायला. तुम्ही एक मला हेल्प करू शकता, बेस्ट कमेंट सिलेक्ट करायला. तुम्ही पण दुसऱ्यांचे कमेंट्स वाचा आणि जे कमेंट्स तुम्हाला आवडतील ना त्याला लाईक करा. म्हणजे प्रत्येकाची कमेंट्स वाचा, प्रत्येकाच्या कमेंटला लाईक द्या. ज्या व्हिडिओला ज्या कमेंटला जास्त लाईक असतील ती कमेंट उचलून मी तुम्हाला वाचून दाखवेन. आता एक कमेंट आहे बघा, एवढी मोठी कमेंट आहे. ही कमेंट आहे. आता शेखर पारकर सर यांनी कमेंट दिली आहे. शेखर पारकर नाही बोलायचा, सर बोललो ना मी पुढे, शेखर पारकर सर. हां, शेखर पारकर काका. हा काका बोल. सकाळच्या व्लॉगमध्ये आज नव्या घरातील पहिली नॉनव्हेज रेसिपी झाली आहे. हे बहुधा ती जबरदस्त कोलंबी बिर्याणी पाहून झाल्यावर आता 4 वाजता सुरुवातीला काकू एक गरीब बिचाऱ्या कोबीला किसू लागलेला पाहून तोंडाचे पाणी पाहिले. पण नंतर जशी कृती आणि साहित्यात चवदार वाढ होऊ लागली तसे तसे कोबीनी शाही रूप धारण करायला सुरुवात केली. किती मस्त लिहिता, म्हणजे तुमच्या ना लिहिण्यामध्ये पण एक बोलतात ना मजा येते. खास करून वड्या खरपूस फ्राय केल्यावर. एकंदरीत अनेक प्रक्रिया, कोबी किसणे, उकडणे, फ्राय करणे, ग्रेव्ही ॲड करणे पार पाडून सामान्य
वाटणाऱ्या रोजच्या कोबीला शाही वागणूक आणि चव दिल्याने शाही कोबी टिक्का मसाला असे या रेसिपीचे बारसे करावे अशी विनंती. हो, माझी कॉलर ताट झाली. आहे का कॉलर? खूप म्हणजे खूप मजा येते तुमच्या सर्वांची कमेंट वाचायला आणि स्पेशली सर तुमची, काका तुमची. संध्याकाळी 7चे दृश्य रम्य आणि घराभोवतीची शतपावली सुद्धा छान. तुम्हाला सांगतो कोणाकोणाची कमेंट, स्पेशली ह्यांची कमेंट अशी असते की ना, तुम्ही व्हिडिओला शॉर्टमध्ये जर डिस्क्राईब करायचं असेल ना, तुम्ही ह्यांची कमेंट वाचायची. पूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून एंडमध्ये ते डिस्क्राईब करतात त्यांच्या कमेंटमध्ये. असे एकच ना, असे 10-12 तर असे प्रोफेशनल कमेंट करणारे वाटतात ना, की मला असं मला स्वतः वाटतं की तुमच्याकडे क्लासेस घ्यायला आले पाहिजे की कमेंट कशी करायची. खूप म्हणजे खूप छान वाटते. आता अजून डोक्यात विचार आलेत, आता अजून काय बनवू नवीन. पण तुला पण मानलं पाहिजे मी काय काय आयडिया येतात डोक्यामध्ये. आणि तुमच्या कमेंट्सला आम्ही जर हार्ट देतोय ना, म्हणजे तुमची कमेंट आम्ही वाचली आहे. ट्राय करतोय रिप्लाय पण द्यायला. रिप्लाय नाही द्यायला मिळालं तर आम्ही तुमच्या कमेंटला हार्ट तर नक्की देणार. आता इथे आपण चेक करूया की आपला ड्रम भरला की नाही. हे बघा, वरतीपर्यंत पाणी आलेलं आहे. आता इथे आपण मोटरचं बटन ऑन करूया. आता मम्मी, बघणारी माणसं विचारतील की हा पाईप असा आतमध्ये का घेतला. आतमध्ये बाकीची भांडी भरायला आणि इकडे बारी घेतो पाणी. बेसिन मध्ये पाणी बारी घेतो. प्रेशर कधी कधी कमी जास्त होतो, त्यामुळे इकडनं पण पाणी घेतो आणि तिकडे पण पाणी असतं. प्रेशर एवढा कमी आहे ना की कधी इथे चालू झालं की इथे येतो, नाही तर कधी कधी तिथे येतो. 2 माणसं लागतात इथे पाणी भरायला बघा. पियाला तर पाणी हवं. प्यायला वेगळं पाणी, बाथरूम मध्ये वापरायला पाणी, टाकीमध्ये वेगळं. म्हणून सर्वांना मम्मी सांग, तुझे सर्व सबस्क्रायबर तुला बघतात ना एवढ्या आवडीने, सांग पाणी वाचवा. पाणी वाचवायचं, पाणी कमी उपसायचा. हा, जेवढा लागेल तेवढाच वापरा. जेवढं लागेल त्याच्यापेक्षा पण कमी वापरायचं रोज पाणी. कधी नाही आला तर म्हणून हे पाणी टाकीतो. चला आता पाणी भरा मित्रमंडळ चालू आहे. पाहिजे असं वाटतंय गणपती बाप्पा उभा आहे. वरती ढगाचे चित्र बघा, प्रकार बघ. चित्र ते मस्त आहे. एक हात वर करून बघ, सिनरी मस्त वाटतंय. तो पुढे काय काकी? खा. तो ढग बघ तिकडे केवढा मोठा आहे. हसताय का घाबरवशील गोड. हे बघा, डाळिंबाचं झाड कुठून आणलं आपणच. तिकडनं ये जा.
तू बहीण येतोय बघा बहीण. अर्रा आणि हुर्रा. किती शांत आहे बघ. मजबूत आहे एकदम आहे ना. येईल बघा तुला आवाज द्यायला येईल. बघ बघ. हा बघ मध्येच. चला तिकडे जा. त्या कानाला पण बांधलाय मम्मी, रजिस्टर आहे. तर इथे अशा प्रकारे आपला पाणी भरायचा कार्यक्रम, पाणी भरा मित्रमंडळ संपलेला आहे. पाणी भरून झालेलं आहे. संध्याकाळचं सर्व काम झालेलं आहे. आम्ही तुमच्याबरोबर बोलूनसुद्धा झालेलं आहे. आणि जेवढी मदत मागितली तेवढी जरा प्लीज हेल्प करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच वाजवा. काकी आले. काकी असे लवकर लवकर का जातात आहे मम्मी? काका वाट बघताय. हा पण काका वाट बघतायत म्हणून. तिथे ते बघा. ते बघा खरं वाट बघतायत बघा. अजून पुसायचे होते म्हटलं नाही मी आता जाते घरी. हा रात्र झाली ना.